सूप हेल्दी फूड कोणामध्ये मी सुप्रिया तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते। आज आपण लहान बाळांसाठीच म्हणजे 6 महिन्यापासून ते 12 महिन्याच्या बाळांसाठी 2 प्रकारचे डाळिंबाचे ज्यूस कसे बनवायचे ते बघणार आहोत। त्याचबरोबर डाळिंबाचा काय फायदा आहे, काय होतं, त्यातून काय काय भेटतं हे पण बघणार आहेत। त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता एंडपर्यंत नक्की पहा आणि आता डाळिंबाचा ज्यूस पहिल्यांदा कसा बनवायचा किचनमध्ये जाऊन लगेच बघूया। त्यासाठी मी एक डाळिंब सोलून घेतलेला आहे, त्याचे सगळे दाणे काढून घेतलेले आहेत। बघू शकता कसला छान कलर आहे आणि ते सगळं मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते आणि त्याच्यामध्ये आपण जास्त पाणी घालायचं नाही आहे, फक्त 5 चमचे 4 ते 5 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे। जो पोह्याचा आपला चमचा असतो त्याने घालून घ्यायचा आहे। आता झालेला आहे आणि आता आपण मिक्सरला ब्लेंड करून घ्यायचं आहे आणि जास्त वेळ मिक्सरला ब्लेंड करायचं नाही आहे, नसेल तर कडवट लागतं। हार्डली 10 ते 20 सेकंद फक्त बारीक केलेलं आहे। त्यानंतर आता एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण गाळणीने छान आता ते सगळं डाळिंबाचा जो ज्यूस आहे तो सगळा व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे। मी दाखवते ती त्या पद्धतीने प्रोसेस एकदम करू शकता छान। आणखीन काही लहान बाळाच्या मी रेसिपी केलेल्या आहेत, त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, त्याही तुम्ही नक्की फॉलो करा। आता छान आता आपण त्याचा सगळा रस काढून घ्यायचा आहे आणि प्रत्येक वेळी मी रेसिपी ही तुमच्या हेल्थचा विचार करून लहान बाळांचा आणि लहान मुलांच्या टिफिनचा अशा रेसिपी करत असते। त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा। अशा पद्धतीने सगळं ज्यूस हा आपला काढून तयार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण 6 ते 7 महिन्याच्या मुलांना कसं द्यायचं आणि त्याच्यावरती मुलांना कसं द्यायचं ते बघणार आहोत। त्याच्या आधी डाळिंबाचे काय काय फायदे आहेत ते मी तुम्हाला सांगते। ते प्रथम मुलांची प्रतिकारशक्ती फार कमी असते हे सगळ्यांनाच माहिती आहे। हे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम हे डाळिंब करतं, त्यामुळे खूप छान हा फायदेशीर असा आहे। त्याचबरोबर जे काही इन्फेक्शन झालं बॅक्टेरियल, व्हायरल किंवा फंगल तर त्यांनाही फाईट करण्याचं काम ते डाळिंबाच्या ज्यूसमध्ये आहे, त्यामुळे खूप छान असा फायदेशीर आहे। त्याचबरोबर काही पोटामध्ये जंतू वगैरे जर झाले असतील मुलांना तर त्याचाही त्याला खूप मोठा फायदा आहे। त्यामुळे असं छान असं डाळिंबाचा ज्यूस आहे, तुम्ही नक्की ट्राय करून तुमच्या बाळाला द्या आणि तुमचं बाळ नसेल तर ज्यांचं आहे त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा। चला तर हा जो केलेला आहे असा ज्यूस आहे तो फक्त एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आणि छान आता त्यातला जो फेसवरती दिसतो तो जाऊपर्यंत छान आता फक्त आपण हलवून घेणार आहे। असाच तो 7 ते 6 पासून ते 8 महिन्याच्या बाळाला आहे असा द्यायचा आहे। याच्यामध्ये मीठ, साखर, काही मध काहीच घालायचं नाही आहे असा मुलांना द्यायचा आहे। आता बघूया दुसरी रेसिपी। त्यासाठी उकळून थंड केलेलं दूध मी घेतलेलं आहे 4 चमचे। त्यानंतर आपण जो केलेला ज्यूस आहे डाळिंबाचा तो त्यामध्ये घालून घ्यायचा आहे। जेवढं दूध घेतलेलं आहे तेवढा ज्यूस घालून घ्यायचा आहे आणि आता आपण हलवून घेतो पूर्णपणे आणि थोडंसं स्वीट म्हणून आपण त्यामध्ये अर्धा चमचा मधसुद्धा घालून घेणार आहे। 9 महिन्याच्या खालील लहान बाळांना द्यायचं असेल तर त्याच्यामध्ये मध घालायचं नाही आहे, मोठ्या मुलांसाठीच थोडं मध घालायचं आहे। असं छान असा हेल्दी असा हा ज्यूस आपला रेडी आहे, मिक्स करून तुम्ही लहान बाळाला देऊ शकता। कशी वाटली रेसिपी माझी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा। हेल्दी का हेल्दी राहा। धन्यवाद।